नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। कॉपी प्रकरणी चौकशी पथक भुईभावड्यात। अवैध गोवंश वाहतूक करणाऱ्यांना आता मकोका आणि फोंडाघाट अवजड वाहनांसाठी राहणार बंद। आता पाहूया सविस्तर बातम्या। आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, लॉयड आणि शार्प ब्रँडचे एसी, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध। आमचा पत्ता आरवा एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली। संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 7908। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील गोव्याच्या सीमेवर राहणारे आणि कामानिमित्त गोव्यातून ये जा करणारे लोक गोव्यातील पेट्रोल पंपांवर धाव घेतात। राज्यातील करामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दरापेक्षा गोव्यातील दर कमी आहेत, त्यामुळे गोव्यातील पेट्रोल पंपांना पसंती दिली जाते। राज्याच्या करामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दर गोव्यापेक्षा अधिक आहेत। इंधन दर वाढल्याने वाहनधारक गोव्याकडे वळतात। गोव्याच्या तुलनेत सिंधुदुर्गात पेट्रोल 8 रुपये 28 पैसे तर डिझेल 3 रुपये 7 पैसे महाग आहे। सिंधुदुर्गात पेट्रोल 109 रुपये 53 पैसे तर डिझेल 96 रुपये 6 पैसे प्रति लिटर आहे। गोव्यात पेट्रोल 101 रुपये 25 पैसे आणि डिझेल 92 रुपये 99 पैसे दराने मिळत आहे। या मोठ्या फरकामुळे सीमा भागातील मालवाहतूकदार, खासगी वाहनधारक गोव्यात जाऊन पेट्रोल डिझेल भरताना दिसतात। साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहे समर्थ साई रेसिडेन्सी। 6 मजली रेरा रजिस्टर इमारत। तुमच्या घराचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार। साईट पत्ता समर्थनगर रेल्वे स्टेशन नजीक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग। गोवंशाची अवैध वाहतूक आणि कत्तल करणारे, त्यासोबतच अनधिकृतरित्या उभारण्यात आलेल्या कत्तलखान्यांना कायमचा पायबंद घालण्यासाठी गृह विभागाने मार्गदर्शक नियमावली जारी केली आहे। त्यानुसार प्रचलित कायदे धाब्यावर बसून वारंवार संघटित पद्धतीने गोतस्करी करणाऱ्या व्यक्ती, टोळ्या आणि संघटनांविरुद्ध आता थेट महाराष्ट्र संघटित गुन्हे नियंत्रण अधिनियम अर्थात मकोका अंतर्गत कठोर कारवाई करण्याचे आदेश पोलीस प्रशासनाला देण्यात आले। याचं गोरक्षकांकडून स्वागत करण्यात आलंय। जय श्रीराम। सध्या जो राज्य सरकारने गोतस्करी विरोधात जो कायदा मंजूर केला आहे त्यासाठी मी सरकारचे, आमचे विश्व हिंदू परिषद, बजरंग दल व आणि इतर हिंदू संघटनांकडून आभार व्यक्त करतो। आणि आतापर्यंत जे आम्ही विश्व हिंदू परिषद, बजरंग दल मार्फत जी गोतस्करी थांबवायचा प्रयत्न करत होतो, त्यासाठी आम्हाला या कायद्याने खूप सहकार्य होईल। आणि आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रात जी गोमातेची हत्या होत आहे ते थांबवण्यासाठी आम्हाला बळ भेटेल। आणि जी आमच्या संघटनांकडून व गोरक्षकांकडून जी अनेक वर्षापासून मागणी होती की गोतस्करांवरती कठोर कारवाई व्हावी आणि ही जी गोमातेची जी हत्या होत आहे ती थांबावी, ती आज पूर्ण झाली आहे। आणि आमच्या संघटनांकडून यापुढेही कोणत्या जिल्ह्यातील किंवा महाराष्ट्रात जी कत्तल होत आहे ती थांबावी यासाठी मोठा प्रयत्न राहील। दुभत्या जनावरांचं, विशेषतः गायी आणि वासरांचं रक्षण, जतन आणि संवर्धन करण्यासाठी गृह विभागानं व्यापक पाऊल उचललंय। राज्यातील सर्व महानगरपालिका, नगर परिषदा, नगरपंचायती आणि जिल्हा परिषदांनी आपापल्या कार्यक्षेत्रातील अनधिकृत तथा विनापरवाना चालणारे कत्तलखाने शोधून त्यांच्यावर तात्काळ कायदेशीर कारवाई करावी। कोणत्याही भागात एकही बेकायदेशीर कत्तलखाना कार्यरत राहणार नाही याची संपूर्ण जबाबदारी स्थानिक स्वराज्य संस्थांवर सोपवण्यात आली आहे। तसेच महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम 1976 आणि प्राण्यांना निर्दयीपणे वागवण्यास प्रतिबंध अधिनियम 1960 मधील तरतुदींचं पालन करणं सर्व क्षेत्रीय कार्यालयांना बंधनकारक करण्यात आलं। गोकुळ सोबत गोकुल। पावसाळा अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलाय, मात्र सिंधुदुर्गातील महामार्गालगतच्या सर्व्हिस रोडची समस्या अजूनही सुटलेली नाहीये। ओरोस येथील जैतापकर कॉलनी समोरील सर्व्हिस रोड मागील कित्येक वर्षांपासून खचलेल्या अवस्थेत आहे। महामार्ग ठेकेदार याकडे कानाडोळा करतोय असा स्थानिकांकडून आरोप होतोय।
पावसाळा अवघ्या आता काही दिवसांवर येऊन ठेपलाय. संपूर्ण जिल्हा पावसाळ्याच्या तयारीला लागलेला असताना ओरोस महामार्गाला असणारा सर्व्हिस रोड आजही बऱ्याच ठिकाणी नादुरुस्तच आहे. ओरोस येथील जैतापकर कॉलनी परिसरातील रस्त्याची अवस्था तर अत्यंत बिकट झाली आहे. मागील कित्येक वर्षांपासून या रस्त्याची माती वाहून गेल्यामुळे हा रस्ता काही अंशी खचलाय. केवळ रस्ताच खचलेला नाही तर पावसाचं पाणी वाहून जाण्यासाठी बांधण्यात आलेल्या गटारांचं स्लॅब देखील अनेक ठिकाणी तुटलेला आहे. त्यामुळे पावसाळ्यात पाणी रस्त्यावर साचून मोठी दुर्घटना घडण्याची भीती निर्माण झाली आहे. स्थानिक रहिवासी आणि वाहनधारकांना दररोज जीव मुठीत घेऊन यातून प्रवास करावा लागतोय. या खचलेल्या सर्व्हिस रोडची आणि तुटलेल्या गटारांची पावसाळ्यापूर्वी दुरुस्ती होणार की यंदाही नागरिकांना जीव धोक्यात घालूनच प्रवास करावा लागणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं. सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफरची मेजवानी. मग वाट कसली बघताय? आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा. पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग. कोल्हापूर पुणे नाशिक या ठिकाणी जाण्यासाठी प्रामुख्यानं फोंडा घाटचा अवलंब बरेच वाहन चालक करतात. पण सध्या देवगड निपाणी रस्त्याचं काम सुरू आहे. तसेच फोंडा बाजारपेठ आणि फोंडा ग्रामपंचायतीजवळील 2 पुलांचं काम पूर्ण करण्यासाठी 26 मे रोजी रात्री 12 वाजल्यापासून ते 10 जून रोजी रात्री 12 वाजेपर्यंत हा मार्ग वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात येणार आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे कणकवली प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुक्यामधील पश्चिम महाराष्ट्राला जोडणारा फोंडा राधानगरी घाट हा अवजड वाहनांसाठी एकंदरीत बंद आहे. आणि त्याचमुळे आपण पाहतोय की या अवजड वाहनांची सध्याची जी रांग आहे, जी कोल्हापूरवरून काही ज्या गाड्या आलेल्या आहेत, ज्यांना माहीत नव्हतं असं ते सांगतायत, पण ह्या बऱ्याच गाड्या आहेत त्या इथे या फोंडा घाट चेकपोस्टवर थांबवून ठेवण्यात आलेल्या आहेत. कारण त्यांना या आधी देखील सूचना दिल्या होत्या. वेळोवेळी फलक देखील लावलेले आहेत. अशा पद्धतीचे जे फलक आहेत ती देवगड निपाणी रस्ता सार्वजनिक राज्यमार्ग 178 फोंडाघाट बाजारपेठ पुलाचे काम सुरू असल्याने फोंडाघाट राधानगरी फोंडाघाट निपाणी जाणारा रस्ता अवजड वाहतुकीसाठी बंद आहे. तसेच कोल्हापूर येथे जाण्यासाठी वैभववाडी गगनबावडा NH 166G मार्गे वळविण्यात आलेली आहे ही वाहतूक, असं सार्वजनिक विभागाने हा बॅनर लावलेला आहे. त्याच अनुषंगाने जी अवजड वाहने आहेत त्यांना कोल्हापूरमधून जर समजा सिंधुदुर्गात यायचं असेल तर जो गगनबावडा घाट आहे, तराळा किंवा भुईबावडा घाट आहे, या मार्गाने ते येऊ शकतात. आणि त्याच पर्याय रस्ते दिले आहेत. हलक्या वाहनासाठी हा पर्याय दिलेला आहे. दुसरा म्हणजे कणकवली फोंड्यामध्ये आल्यानंतर कनेडीला जावा आणि कनेडीतून कणकवली जावा असा हलक्या वाहनांचा एक पर्याय दिलेला आहे. ह्याचं कारण जे आहे ते 2 जे मुख्य ब्रिज आहेत कणकवली ते फोंड्यातले जी ब्रिज आहेत कणकवली येण्यासाठी, जे कोल्हापूर येताना फोंड्यामध्ये जो 2 ब्रिज आहेत म्हणजे ब्रिटिशकालीन ब्रिज आहेत, त्याचं काम सुरू होतं आणि ते आता बऱ्यापैकी पूर्णत्वास आलेले आहेत. आणि त्यानंतर आता त्यांचं एक 8 ते 15 दिवसात पुढे काम होईल असं एकंदरीत बोललं जात आहे. पण कमी पाऊस आहे, काही व्यत्यय येऊ शकतो, त्यामुळे कालावधी थोडा पुढे जास्त होऊ शकतो. पण सध्या त्याचं काम बघतोय की पूर्ण झालेलं आहे. लवकरात लवकर काम हे प्रशासन करून घेते. सार्वजनिक बांधकाम देखील याच्यात माहिती जाणून घेत आहे. फोंडा घाटमधला रस्ता देखील सध्या बऱ्यापैकी पूर्ण करण्यात आलेला आहे. जे कॉन्क्रीट वॉल आहेत ह्या देखील बांधण्यात आलेल्या आहेत. पण ह्या पावसाळ्याच्या आधी हे सगळं पूर्ण व्हावं अशी सर्वसामान्य नागरिकांची इच्छा आहे. त्यामुळे सध्या ती तुर्तसा बघितलं तर फोंडा घाट हा रस्ता आहे अवजड वाहनांसाठी बंद आहे. आणि जर हलकी वाहनं आली असतील तर त्यांना कनेडी मार्गे पर्यायी रस्ता हा कणकवलीमध्ये आपण दिलेला प्रशासनाने दिसतो आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली. आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस. मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज. पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी. आजच अपॉइंटमेंट बुक करा.
कचरा डेपोतील आगीच्या धुरामुळे होणाऱ्या त्रासाला कंटाळून सराठा ग्रामस्थांनी आक्रमक पवित्रा घेतलाय। यानंतर नगर परिषद प्रशासनाकडूनही त्याची दखल घेत यावर कार्यवाही करण्यात येईल अशी माहिती आरोग्य सभापती सुधीर आडिवरेकर यांनी दिली। मी माजी ग्रामपंचायत सदस्य सराठा उदागुंडावरती राहतो आणि 23 जानेवारी 2025 आम्ही नगरपालिकेला निवेदन दिलेलं होतं उपोषण करणार 26 जानेवारीच्या संदर्भात आणि त्या ठिकाणी नगरपालिकेने आम्हाला लिहून दिलेलं की या ठिकाणी आग लावली जाणार नाही किंवा कसल्याही प्रकारचा तुम्हाला त्रास होणार नाही याची आम्ही काळजी घेऊ। परंतु गेल्या 8 दिवसापूर्वी म्हणजे आता ह्या 2-4 दिवसापूर्वी या ठिकाणी आग लावलेली आहे आणि ही पूर्णपणे या ठिकाणच्या ग्रामस्थांनी या ठिकाणच्या पूर्णपणे कर्मचारी जो वर्ग आहे त्यांनी लावलेली आहे, कारण इथे कोण दुसरा आग लावण्यासाठी येऊ शकत नाही आणि काय गरज नाही कोणाला लावायची। तर दुसरी गोष्ट म्हणजे त्या ठिकाणी जी आग लावलेली आहे ती जाणून बुजून या आगी संदर्भात आम्ही या ठिकाणी आलेलो असताना गावातील लोकांना होणाऱ्या त्रास संदर्भात आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून दिला। आरोग्य सभापती या ठिकाणी सुधीर आडिवरेकर होते, त्याच्यानंतर सीओ पण आलेले होते, ग्रामपंचायत सदस्य पण आहेत या ठिकाणी, त्याच्यानंतर सराठा ग्रामपंचायतचे सरपंच पण आहेत, ग्रामस्थ पण या ठिकाणी आहेत। तर त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा कचरा टाकला जाणार नाही आणि यापुढे ते सर्व काळजी आम्ही घेऊ, कॅमेरे लावू आणि जी काळजी घ्यायला पाहिजे ती घेऊ। पण याच्या अगोदरची जर गोष्ट पाहायला गेली तर पूर्णपणे त्या ठिकाणी लहान मुलांना जो होणारा त्रास आहे या धुरासंदर्भात किंवा टाकण्यात येणाऱ्या सगळ्या कचऱ्या संदर्भात तर तो त्रासदायक या ग्रामस्थांना होत आहे। त्यासाठी या ठिकाणी आरोग्य सभापतींनी याविषयी जास्तीत जास्त लक्ष घालावं आणि याची पूर्तता करून द्यावी अशी त्यांच्याजवळ आम्ही विनंती केलेली आहे आणि त्यांनी त्याचं आश्वासन आम्हाला दिलेलं आहे। 1-2-4 दिवसापूर्वी इथे आग लागली होती, त्याची आम्ही कारणे शोधत आहोत। आग कोणी लावली की आग लागली आहे ती, आणि ग्रामस्थांचा दोष हा 100% बरोबर आहे। त्यांना इथे त्रास होतोय, त्यांचा त्रास कसा कमी होणार याकडे आमचं सध्या लक्ष आहे। आता सध्या त्या ग्रामस्थांना आम्ही सांगितले आहे जी आता परत विझवलेली आग परत लागलेली आहे, वाऱ्यामुळे म्हणा आता पाऊस येतो आणि वारं येत आहे त्याच्यामुळे कुठेतरी धुमसुम पेटली असं आम्हाला वाटतं की आम्ही त्यांना आश्वासन दिले आहे लागले जे धुमसत आहे ते लवकरात लवकर आम्ही ती क्लिअर करू। आणि त्याचप्रमाणे त्यांची मागणी होती की इथे कॅमेरे बसवावेत, कारण जेणेकरून संध्याकाळचे किंवा रात्रीचे बाहेरून एक गाड्या येऊन इथे कचरा टाकून जातात, त्यांचं पण प्रमाण वाढलेलं आहे। त्यामुळे इथे कॅमेरे बसवण्याचं आम्ही नियोजन केलेलं आहे। येत्या 8 दिवसात ते कॅमेरे बसतील। त्याचप्रमाणे दोन्ही गेट नाही आहेत, ते दोन्ही ठिकाणी गेट बसवून हा पूर्णपणे बंदिस्त करण्याचा आमचा मानस आहे। आणि ग्रामस्थांच्या वतीने मी दिलगिरी व्यक्त करतो की त्यांना जो त्रास होतो आहे तो मला मी समजू शकतो आणि लवकरात लवकर याच्यावर जास्तीत जास्त उपाययोजना करून जो राहिलेला कचरा आहे तो पण आम्ही उचलण्याच्या विषयात आहोत। पूर्णपणे ते चांगल्या प्रकारे नियोजित करायचं आहे। नक्कीच मॅडमचं पण याच्यावर लक्ष आहे, चांगल्या प्रकारे त्या काम करत आहेत आणि शिवसाहेबांनी पण आता इथे भेट दिलेली आहे। लवकरात लवकर याच्यावर नियोजन करून आम्ही त्याच्यावर तोडगा काढू। समस्या म्हणजे कचऱ्याची समस्या इथे भरपूर वर्ष झाली आहे आणि हा डम्पिंग एरिया असल्यामुळे इथे सगळ्या प्रकारचा कचरा येतो। जरी कचरा घराकडनं लोकांच्या घराकडनं आपण गोळा करून वेगवेगळा करून आणला जातो तरी इकडे तो पूर्णपणे एकत्रच डंप होतो आणि आग लावली जाते। आता आठवडाभर इथे आग चालू होती, त्याच्यामुळे इकडच्या रहिवाशांना भरपूर त्रास होतोय। आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, लॉयड आणि शार्प ब्रँडचे एसी, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध। आमचा पत्ता आरवा एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली। संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08। वैभववाडी येथील परीक्षा केंद्रावर झालेल्या कॉपी प्रकरणी मोठी अपडेट समोर आली आहे। या प्रकरणी चौकशीसाठी पथक भुईबावड्यात दाखल झालंय। याबाबत माहिती देत आहेत आमचे वैभववाडी प्रतिनिधी श्रीधर साळुंखे। अवघ्या महाराष्ट्रात ज्या कॉपी प्रकरणाने खळबळ उडून दिली तो म्हणजे वैभववाडी तालुक्यातल्या भुईबावडा परीक्षा केंद्रावरती झालेला जो प्रकार आहे, ज्यामध्ये
शिक्षकांनीच विद्यार्थ्याला पेपर लिहून दिलेल्याचा जो प्रकार आहे तो उघडकीस आला आणि या प्रकरणाची आपण पाहिली तर आता चौकशी कालपासून सुरू झालेली आहे. आज या प्रकरणी 2 चौकशी पथकं देखील या वैभवडी तालुक्यातल्या भुईबावड्याच्या परीक्षा केंद्रावरती दाखल झालेले आहेत. आपण पाहू शकता आपण त्याच ठिकाणी आहोत ज्या ठिकाणी हा प्रकार घडला. ते माझ्या मागच्या बाजूलाच ते परीक्षा केंद्र आहे. त्या ठिकाणी 10वीची परीक्षा झालेली होती. फेब्रुवारी-मार्चच्या दरम्यान ही परीक्षा झालेली होती आणि या परीक्षेत बसलेल्या एका विद्यार्थ्याची जी पेपर होती त्या पेपरमध्ये कॉपी प्रकरण हे उघडकीस आलेलं होतं. ते प्रकरण असं होतं की एकूण 9 पेपरपैकी 7 पेपरमध्ये मुख्य उत्तरपत्रिकेत आणि पुरवणी मध्ये जे हस्ताक्षर होतं यामध्ये तफावत होती. त्यामुळे हा जो प्रकार आहे तो उघडकीस आलेला आहे. हा जो प्रकार आहे तो रत्नागिरीत एका शिक्षकाकडे पेपर ज्यावेळी तपासणीस गेले त्याच्याच हा प्रकार निदर्शनास आला. त्याने याबाबतची जी तक्रार आहे ती संबंधित आपल्या वरिष्ठांकडे केली. वरिष्ठांनी याबाबत 10वी बोर्डाकडे याबाबत कळवल्याच्या नंतर ह्या प्रकरणाची खऱ्या अर्थाने चौकशी सुरू झाली. त्यामध्ये जर आपण पाहिलं तर सर्व या विद्यार्थ्याचे सर्व पेपर आहेत ते बोर्डाने एकत्र केले. त्यात सर्व पेपरांमध्ये ज्या पेपरला हा प्रकार झाला होता एकूण 7 पेपरमध्ये हा प्रकार झालेला होता. ते 7ही पेपरमध्ये परिस्थिती सेम होती. मुख्य उत्तरपत्रिकेत एक अक्षर तर पुरवणीमध्ये हस्ताक्षर हे दुसरं होतं. अशी ही जी तफावत होती ही एकूण 7 पेपरमध्ये दिसून आल्याच्या नंतर याबाबतचे चौकशीची जी पुढचं पाऊल होतं ते बोर्डाकडून उचलण्यात आलेलं होतं. त्यानंतर संबंधित केंद्रावरती जे त्या पेपरवरती शिक्षक सुपरवायझर म्हणून होते त्यांना या संबंधी चौकशीबाबत प्रत्येक शिक्षकाला हा मेल स्वरूपात माहिती देण्यात आली. त्यानंतर त्यांची 16 एप्रिलला चौकशी रत्नागिरी येथे देखील झाल्याचं समजतं. त्यानंतर हे जर आपण प्रकरण बघितलं तर गेले महिनाभर हे प्रकरण अगदी गुपचूप ठेवण्यात आलेलं होतं. याबाबतची कुठलीही प्रसारमाध्यमे असेल किंवा अगदी वैभवडी तालुक्यातल्या गशी कार्यालयाला देखील याची कल्पना नव्हती. अखेर 2 दिवसापूर्वी या प्रकरणाची जी बातमी आहे ती एका वृत्तपत्रात प्रसार माध्यमातून प्रसिद्ध झाल्याच्या नंतर खऱ्या अर्थाने या प्रकरणाला वाचा फुटलेली आहे. त्यानंतर काल झालेल्या शिक्षण समितीच्या सभेत देखील हा विषय चर्चेत आला. त्यावेळी तेथील सदस्य प्रमोद रावराणे असतील त्याचबरोबर इतर सदस्यांनी हा विषय उचलून धरला. त्यानंतर आपण जिपचे अध्यक्ष यांनी या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवरती कठोर कारवाई करण्याचे आदेश शिक्षण विभागाला दिले. त्यानंतर आपण पाहिलं तर आज सिंधुदुर्ग जिल्हा शिक्षण विभागाचं पथक या ठिकाणी चौकशीला आलंय. त्याचबरोबर रत्नागिरीतून एक पथक हे आज सकाळीच या परीक्षा केंद्रावरती चौकशीसाठी आलेले आहेत. या परीक्षेच्या कालावधीत जे शिक्षक सुपरवायझर होते त्याचबरोबर जे कर्मचारी होते केंद्र प्रमुख होते त्या सर्वांची चौकशी ही आज पुन्हा एकदा होणार आहे आणि ते चौकशीचं काम आहे ते आता सकाळी 9:30 वाजल्यापासून सुरू आहे. सायंकाळी उशिरापर्यंत हे काम चालणार आहे. या ठिकाणी या 2 पथकांच्या मार्फत ही जी चौकशी आहे ती चौकशी सुरू झालेली आहे. अगदी प्रत्येकाची कसून चौकशी केली जाते. त्याचबरोबर या परीक्षा केंद्रावर असणारे CCTV कॅमेऱ्याचं सर्व फुटेज देखील तपासलं जात आहे. कशा पद्धतीने ही कॉपी केलेली होती किंवा हे प्रकरण केलेलं होतं त्या विद्यार्थ्याच्या मुख्य पत्रिकेसोबत जी पुरवणी जोडण्यात आली ती पुरवणी बाहेर कोणी पुरवली, त्याचबरोबर ती त्या पुरवणीवरती जे हस्ताक्षर आहे ते नेमकं कोणाचं आहे ते कोणी लिहून दिलेलं आहे. ती पुरवणी लिहून झाल्याच्या नंतर पुन्हा परत ती या ठिकाणी परीक्षा केंद्रावरती कशा पद्धतीने सबमिट झालेले आहे त्यात कोण दोष आहेत या सर्वांची चौकशी आज या ठिकाणी सुरू आहे. आपण बघितलं तर सकाळपासून ही चौकशी सुरू आहे. अगदी आपण या परीक्षा केंद्रावरती जो विद्यार्थी बसला होता ज्याच्या बाबतीत हा प्रकार घडलाय त्या विद्यार्थ्याला देखील इथे बोलवण्यात आलं आहे. त्याच्यासोबत त्याचे वडील आहेत ते एका शाळेवरती मुख्याध्यापक आहेत त्यांची देखील चौकशी होण्याची देखील शक्यता आहे. त्यांना देखील या ठिकाणी बोलवलेलं आहे आणि या सर्वांची जी आहे ती चौकशी सकाळपासून सुरू झाल्यानंतर या चौकशीत नेमकं काय होतं हे याची उत्सुकता वैभवडी तालुकावासियांसोबत जिल्हावासियांना देखील आहेत. आपण जर बघितलं तर या घटनेने वैभवडी तालुक्यासहित सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या शिक्षण क्षेत्राला देखील कलंक लागलेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे शिक्षण क्षेत्रातून असेल किंवा समाजातील प्रत्येक क्षेत्रातून या विषयाचा निषेध केला जातो आणि यातील जे दोषी आहेत त्यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई व्हावी असं सर्व स्तरातून मागणी देखील होते. आज आपण
बघितलं तर वैभववाडी पंचायत समितीच्या मासिक सभेत देखील याचे पडसाद उमटले. गट शिक्षण अधिकाऱ्यांना पदाधिकाऱ्यांनी अगदी धारेवर धरला. हा सारा प्रकार घडून देखील शिक्षण विभागाला याची कल्पना नाही. शिक्षण विभागाच्या निष्काळजीपणामुळेच वैभववाडी तालुक्याचे जे नाव आहे ते कुठेतरी कलंकित झालेलं आहे या प्रकारामुळे. त्यामुळे ह्या सर्व प्रकारातील जे दोषी आढळतील त्या संबंधितांवर बडतर्फाची कारवाई व्हावी, त्यांच्यावरती गुन्हे दाखल व्हावे अशी मागणी देखील आजच्या सभेत करण्यात आली आहे. मात्र आजच्या या चौकशीच्या सगळ्या प्रकरणानंतर नेमकी काय कारवाई होणार आहे, कोणावरती गुन्हे दाखल होणार आहेत, कोण कोण यात दोषी होणार आहेत हे मात्र चौकशी अंती स्पष्ट होणार आहे. तुर्तास इथेच थांबूया. पाहत राहा कोकणचं महा चॅनल कोकणसाद लाईव्ह. सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार. पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली. आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय. कणकवली शहरात भूमिगत वाहिनीचं काम करायचं असल्यानं सिंधुदुर्ग जिल्हाधिकाऱ्यांनी वाहतुकीत फेरबदल करण्याचे आदेश जारी केले. नागरिकांची सुरक्षा आणि वाहतूक कोंडी टाळण्यासाठी हे पाऊल उचलण्यात आलं असून वाहनधारकांनी पर्यायी मार्गाचा अवलंब करण्याचं आवाहन प्रशासनानं केलंय. कणकवली येथील पटवर्धन चौक ते लक्ष्मी चित्र मंदिर या मार्गावर 11 kVची उपरी उच्चदाब वाहिनी भूमिगत करण्याचं काम महावितरणतर्फे हाती घेण्यात आलंय. यासाठी रस्त्याच्या एका बाजूची खोदाई होणार असल्यानं रस्ता अरुंद होणार आहे. हे काम 21 मे पासून या कालावधीत रात्री 10 वाजल्यापासून ते सकाळी 6 वाजेपर्यंत चालणार आहे. या वेळेत वाहनधारकांनी पर्यटन चौक ते लक्ष्मी चित्र मंदिर या मार्गाऐवजी गांगो मंदिर ते लक्ष्मी चित्र मंदिर या पर्यायी मार्गाचा वापर करावा असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय. देवगड जामसंडे नगरपंचायत हद्दीतील विविध प्रभागांमधील विकास कामांबाबत देवगड जामसंडे समन्वय समिती तसेच ग्रामस्थांकडून यावेळी लक्ष वेधण्यात आलं. देवगड जामसंडे नगरपंचायतीतील विविध प्रभागातील रखडलेली विकास कामं, पाणी पुरवठ्याच्या तक्रारी आणि मूलभूत सुविधांचा उडालेला बोजवारा तसेच शहरातील रस्ते, सांडपाणी, गटारे, पाणी पुरवठा अशा मूलभूत समस्यांवर त्रस्त नागरिकांकडून लक्ष वेधण्यात आलं. समन्वय समिती आता आपण सगळे आम्ही ग्रामस्थांच्या विनंतीनुसार वॉर्ड नंबर 4 मध्ये आलेलो आहोत. वॉर्डमधील 4 मधील समस्या बघितल्या तर अनेक समस्या आहेत. पाणी, कचरा हे तर मुख्य समस्या आहेच. इथे ज्या काही लघु नळ योजना आहेत त्यांना जेवढं पाणी आहे त्याच्यापेक्षा सप्लाय जास्त आहे. दुसरी गोष्ट, नगरपंचायतीचा सफाई कर्मचारी इथे रोजच्या रोज येत नाही आहे. आपलं जे देवगड जामसंडेची मुख्य ग्रामदेवता दिरबा रामेश्वर इथे देऊळ आहे आणि त्या मंदिराच्या परिसरातच इतकी दुर्गंधी आणि कचरा आहे की बोलण्याची सोय नाही. त्याचप्रमाणे बाहेरून आलेले पर्यटक किंवा जे काही ग्रामस्थ आपले मुंबई, पुणे, बाहेरगावी असतात ते आल्यानंतर आपल्या ग्रामदेवतेला भेट देण्यासाठी येताना त्यांना दिसतं काय तर एंट्रन्सला दोन्ही साईडला प्रचंड कचऱ्याचा ढीग आणि जे पर्यटक येतात त्यांना टॉयलेटचीही इथे सोय केलेली नाही. दुसरी गोष्ट, ई टॉयलेट जे इथे ग्रामपंचायत जी आहे जुनी तिथे ई टॉयलेट केलेलं आहे 30,92,000 रुपये खर्च करून, परंतु त्या ई टॉयलेटची ही अतिशय दुरावस्था आहे. त्यामध्ये पाणी नाही आहे. तसंच टॉयलेट ही अतिशय घाण आहे की जिथे माणूस जाऊ शकत नाही. त्यामुळे इथले स्थानिक लोक काही वेळेला कोणाला इमर्जन्सी असेल तर टॉयलेटला जायला देतात, सहकार्य करतात, तो त्यांचा मोठेपणा आहे. पण नगरपंचायत काय करते? नगरपंचायती जे सफाई कर्मचारी आहेत, जे शासनाचा पगार घेतात, ते पगार घेऊन साफसफाई करताना दिसत नाही आहेत. इथे देवाची देवराई आहे. त्या देवराईच्या अवतीभोवती आणि देवराईमध्ये प्रचंड कचरा आहे. त्याचबरोबर इथे जो काही देवीकडे जाणारा रस्ता आहे त्या तिठ्यावर एक स्पॉटलाईट किंवा हॉलमॅक्स हवा आहे की जेणेकरून तो परिसर पूर्ण असा उजेडात राहील आणि जे काही ग्रामस्थ किंवा पर्यटक येतील त्यांना व्यवस्थित तो परिसर दिसेल. तर ती एक ह्यांची मुख्य मागणी आहे. त्याच्यानंतर इथल्या रस्त्याचं काम गेली 2 वर्ष मंजूर होऊन झालेलं आहे. अद्यापही तो रस्ता केलेला नाही. वॉर्ड नंबर 4 मध्ये जी
काही लोकप्रतिनिधी निवडून दिलेला आहे तो मुंबईला ती असते, त्यामुळे त्यांचं पूर्णपणे वॉर्डकडे दुर्लक्ष आहे आणि त्यामुळे ह्या लोकांनी आपली समस्या कोणाकडे मांडावी हा एक मोठा जेन्युइन प्रश्न आहे. पाणी सभापतींकडे आम्ही गेलो नाही ह्याचं कारण मुख्य असं आहे की आधी आम्हाला ग्रामस्थांनी विनंती केल्यानंतर आम्ही ह्या एरियाची पाहणी करायला आलो की कितपत ह्या लोकांच्या समस्या आहेत. आत्ता समस्या जाणून घेतल्या तर त्या प्रचंड आहेत. ह्यानेही आपल्या पाणी सभापतींकडे आपलं संपर्क साधलेला नाही. दुसरी गोष्ट, इथे आता जवळच एक जलकुंभ म्हणजे मोठी पाण्याची टाकी होणार आहे, जलशुद्धीकरण प्रकल्प होणार आहे, परंतु त्याचबरोबर तिथेच कचऱ्याचं डम्पिंग ग्राउंड सुद्धा करणार आहेत. तर त्यासाठी ग्रामस्थांचा कडकडीत त्याच्यासाठी विरोध आहे, कारण डोंगरावरून झरे सगळे इकडे खाली येतात आणि जर तिथे कचऱ्याचं डम्पिंग ग्राउंड झालं तर ते पाणी अशुद्ध होणार आणि अशुद्ध पाणी पुरवठा सगळा येणार. त्याचबरोबर इथे आपली स्थानिक देवता आहे, स्थानिक देवतेच्या जवळच कचऱ्याचं डम्पिंग ग्राउंड असू नये, कारण त्या परिसरात दुर्गंधी पसरणार. इथे देवाचं सात्विक स्थान आहे, त्यामुळे कुठल्याही प्रकारच्या अशा प्रकारे डम्पिंग ग्राउंड किंवा कचऱ्या संबंधित कुठलीही समस्या इथे असू नये. आमच्या या भागात म्हणजे वॉर्ड नंबर 4 मध्ये पाण्याची जी व्यवस्था, ही जी टाकी आहे ती ग्रामपंचायत जेव्हा अस्तित्वात होती तेव्हापासून चालू आहे. त्याला आता बरीच वर्ष झाली. 92 सालापासून जेव्हा आप्पा गोपटे साहेब आमदार होते त्यावेळी ती टाकी बांधलेली आहे. एकसारखं त्यात बिघाड होतो आणि त्यामुळे पाणी पूर्ण होतच नाही आमच्या भागात. कधी सकाळी येतं, कधी संध्याकाळी येतं, कधी दिवसभर पण येत नाही. त्यामुळे ते पाण्याचे भयंकर हाल आहेत लोकांचे. त्याचबरोबर कचरा जो आहे ती गाडी कधी कधी येते, कधी जाते. ठराविक भागात ती फिरते, या इकडे ती फिरत नाही. मधल्या वाट्याने येते, तिथे थांबते, तिथे थोडासा लोक कचरा टाकतात, तो घेऊन जातात. मग हा इकडे बघा, हा इथला कचरा त्यांच्या सफाई कामगारांनी साफ केला तर तो साफ होईल. इथे काय घाटची लोक साफ करू शकत नाही. हा इकडे देरवाजी रोडच्या समोर तिकडे हे आहेत ते आमराई आहे, म्हणजे देवराई आहे. देवराई सुद्धा भरपूर कचरा पडलेला आहे आणि तो कचरा उचललाच जात नाही. त्यामुळे तो कसा जातो. या रस्त्याने येणारे पब्लिक वगैरे म्हणजे येणारे लोक, पर्यटक जे लोक येतात त्यांना इथे हेच दिसतं सगळं की इथे सगळी घाण आहे. खाली देरबादेवी रामेश्वरचं मोठं देवस्थान आहे, तिथे तर जायलाच नको. या वाटेत या तिथून जावं लागतं त्यांना. त्याचबरोबर आता हा जो डोंगर दिसतो, या डोंगराच्या तिथे पाण्याचा जलकुंभ आणि पाणी शुद्धीकरणाचं बांधायचं ठरलंय. त्याचबरोबर तिथे डम्पिंग ग्राउंड बांधणार आहे. त्या डोंगराच्या खालून जे झरे आहेत त्याचंच पाणी पुरवठा या सगळ्या गावाला. जर तिथे पाणी पुरवठा तिथे खराब झाला तर तिकडच्या सगळ्या विहिरींचं पाणी खराब होणार आहे. आमची जी बोरिंग आहे तिला पण पाणी तिथूनच होतं, त्यामुळे हे विहिरींचं पण पाणी खराब होईल. तर तिथे डम्पिंग ग्राउंड करू नये, फक्त जलकुंभ किंवा पाणी साठवण्यासाठी जे आहे ते बांधायचं चालेल किंवा पाणी शुद्धीकरण केलं तरी चालेल. म्हणजे हे डम्पिंग ग्राउंड नको आहे आम्हाला. डम्पिंग ग्राउंड लागतं विरोध आहे, म्हणजे सगळ्यांचा विरोध आहे. तसं आम्ही तक्रार आम्ही तयार करतो आणि तो कलेक्टरना पण देणार आहे. आम्ही कालच ठरवले. आमच्या लघुनळ योजनेचं कसं आहे माहिती आहे, 3.5 इंचाने पाणी येतं आणि 6.5 इंचाने पाणी जातं. त्यामुळे लोकांना म्हणजे सगळ्यांनाच अगदी बारीक पाणी येतं. पुरवठा कोणालाही व्यवस्थित होत नाही. 1 मिनिट येतातच जाते पाणी भरण्यासाठी. भुईबावडा येथील परीक्षा केंद्रावर झालेल्या कॉपी प्रकरणाचे पडसाद वैभववाडी पंचायत समितीच्या मासिक सभेत उमटले. या प्रकारामुळे वैभववाडी तालुक्याला कलंक लागलाय. या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींना बडतर्फ करा अशी मागणी करण्यात आली आहे. आजच्या सभेत नेमकं काय घडलंय पाहूया. या विषयाच्या अनुषंगाने अद्यापही माहिती होती, साहेबांना सुद्धा बोलवलं, पण जेव्हा मी दुसऱ्या दिवशी 20 तारखेला व्हिडिओ साहेब आणि एकत्र मिळून जे केंद्रामध्ये आता साहेबांच्याकडे दिलेले आहे की या संदर्भात आम्हाला पूर्णपणे गोपनीयतेमध्ये ठेवलेलं होतं मनाने. मग त्यांच्याशी विचारणा केली बोर्डाने. बोर्डाचं गोपनीयता ठेवलं होतं. ज्या दिवशी प्रकरण बाहेर जे कळालं, जर तुम्हाला कळालं की बाहेर आता प्रकरण कळतंय, त्या तुम्ही का व्हिडिओ साहेबांना किंवा पंचायत सदस्यांना का सांगितलं साहेब? त्या दिवशी मी मला सांगा, बाहेर ज्यावेळी बाहेर कळतं तुम्हाला बोर्ड म्हणते की तुम्ही सांगू नका, गोपनीयता ठेवा, तुमच्या लेवलला तुमची कारवाई चालू होती. ज्यावेळी कळालं हा प्रकरण बाहेर पेपरला येणार किंवा मीडियामध्ये हे सगळ्यांना माहिती, त्यानंतर चर्चा का नाही झाली? ज्या गोष्टीची चर्चा ज्या दिवशी साहेब 19 तारखेला केंद्र पुनर्रचित करण्यासंदर्भात आम्हाला संपूर्ण
19 मेला ही बातमी आम्हाला त्या दिवशी समजली तिथे करते हा विषय आहे ना, काही माहितीच नसेल कारण शिक्षण विभागाला काय कळलंच नाही कुठल्या गोष्टी. तुमचा रोल काय करतो? आता आजची परिस्थिती एवढी गंभीर आहे की हा एवढा मोठा विषय तालुक्यात झाला आहे की संपूर्ण जिल्ह्यामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा विषय गेला आहे आणि एवढी वैभव ठरते की जी बदनामी झाली आहे म्हणजे अक्षरशः तालुक्याला कलंक शिक्षण विभागाला आहे असा हा विषय आहे. साधा विषय नाही. त्यामुळे तसाच राज्यामध्ये नीट परीक्षेच्या बाबतीत काय झाला विषय झाला त्याच्यापेक्षा गंभीर विषय एक शिक्षक पेपर लिहून देत असते कोण चौकशीमध्ये तुमच्या काय वैद्य होती म्हणजे अशी बातमी जर पेपरला आले की त्या गुरुजींनी पेपर लिहून दिले या सर्व विषयाची सभापतीमध्ये गंभीरपणे चौकशी झाली पाहिजे. कारण आणि जे दोषी त्या केंद्रावर कोण होतील पर्यवेक्षक कोण असतील त्यामध्ये जे दोषी असतील त्या केंद्रावरील सर्व त्या सर्वांना पाठीशी न घालता म्हणजे कुणी की त्या निपक्षपणे चौकशी होऊन त्याची पूर्णपणे त्यांना फौजदारी गुन्हे दाखल करा त्यांच्यावर आणि त्यानंतर त्याला सेवेतून सोबत पकडा एवढी त्यांची गंभीर गुन्हा आहे हा साधा गुन्हा नाही कारण तालुक्यासाठी सगळ्यात एकदम बोगस काम शिक्षण विभागाकडून झालं दिसलं असं वाटतं आम्हाला. कोकण बोर्डामध्ये लातूर पॅटर्न वैभव पॅटर्न राबवलं कोकण विभागामध्ये शिरोलीला प्रथम असतो पण आज ही परिस्थिती परत मीडियामध्ये गेलंय त्याच्यावरून संपूर्ण मी कॉपी करूनच हे विद्यार्थी कोकण विभाग प्रथम माहिती असं वाटायला लागलं शिरोली त्याच्यामुळे बाकीच्या विद्यार्थ्यांना खरोखर श्री लादेवाडी आणखी ज्यांचे पालक आवरावर मेहनत करून त्याला शिकवत आहेत त्यांनी काय याच्यावर काढायचं जे मेहनती शिक्षक आहेत वर्षभर त्यांच्या विद्यार्थ्यांसाठी शिक्षक संघटना तयार करणार आहे मग ते काय एक रॅकेट बनणार आणि त्यातूनही प्रसिद्धी निर्माण झाली संघटनामुळेच कळत राज्याचं वगैरे आम्हाला काही गेले नाही वैभवडे त्यांनी संघटना दोन्ही असं काही जी बदनामी झाली त्यावर अजिबात सोडणार नाही किती कारण आम्ही पालकमंडळी जाऊन बसलो सगळे पंचायत समिती सदस्य आणि जिल्हा परिषद सदस्य शिक्षण विभागाने दुर्लक्ष केलं त्यांनी पाठीशी घातलं असं माझं नाही साहेब सर तुम्ही स्ट्रिक्ट राहिला असेल परीक्षा काळात किंवा आता याच्या 19 मेला झालं तर तुम्ही स्ट्रिक्ट राहिला सगळं बाहेर आणखी साहेब या संदर्भात माझं कार्य सांग मी परिरक्षक म्हणून संपूर्ण 10वी 12वीसाठी 5 सेंटर होते पणसगाव कासारडे खारेपाटण चौकशी करायची असेल तर ती चौकशी होऊ शकली पाहिजे आणि या सर्वांना तुम्ही तुमचा अहवाल काय तयार केला गुन्हे दाखल करून याच्यामध्ये कोण दोषी आहे तुम्ही तुमचा अहवाल तयार करा. मी अहवाल साहेब दिले सादर केलेला समिती स्थापन झाली सर जिल्ह्यामध्ये समिती स्थापन झाली त्या झालेल्या समितीला तुम्ही पूर्ण कोऑर्डिनेट करायचा हा पूर्ण अहवाल पूर्ण तुम्ही करायचं कारण जर त्यांना 26/4 रोजी त्यांना मेल गेला कोणाला केंद्र प्रमुखांना 26/4/2016 तुम्हाला 19 मेल एवढं लेट का कळालं आम्हाला सांगतो ना साहेब मला तिकडून केंद्रावरती जर मेल 1 महिना आधी जातोय तुम्हाला लेट का कळालं 16 एप्रिलला त्यांना बोलवलं 14 तारखेला त्यांना मेल आला त्या मुख्यालयात 16 एप्रिलला त्यांची सुनावणी म्हणजे तिथे चौकशीला बोलवलं तुम्हाला खबर नाही कशी काय नाही साहेब सांगताना शेवटी सुद्धा वाचा ना साहेब शेवटी एक प्रॉब्लेम आहे म्हणजे आम्हाला पूर्णपणे याची माहिती बोर्डाने वगैरे आम्हाला आज त्या संदर्भात मुख्याध्यापकांच्या वेळी चेक झाले तुम्ही चेक केला नाही चेक केले ह्या सगळ्या माहिती घ्या ना तुमच्या केंद्रामध्ये आहे त्यांची ही जी चौकशी लागेल आम्हाला ही शासनाला उत्तरे नको काय होईल ती चौकशी वरून होईल त्यामध्ये ही चौकशी झाली की 15 दिवसामध्ये जर रिपोर्ट आम्हाला येते पंचायत समिती समोर समजला पाहिजे चौकशीचा होईल कारण बाकी मग 6 महिने लागतात 2 महिने लागतात असं चौकशी इमिडिएटली चौकशी झाली पाहिजे या विषयावर आज ती कमिटी आलेली आहे जिल्ह्यावरून तपासणीसाठी आज आता कालच्या माहितीत असं कळत आहे की परीक्षा मंडळाने माध्यमिक शिक्षणाधिकाऱ्यांना पत्र दिलं चौकशीचं आणि 2 दिवसात अहवाल पाठवून त्याला दिलं होतं पण त्यांनी अद्याप केलं नाही आज तुम्ही आज ते आले मग त्यांच्याकडून का दिले होते चौकशी माध्यमिक शिक्षणाधिकाऱ्यांकडून चौकशी दिले का होते आणि परीक्षा मंडळ पण 2 दिवसात चौकशी करून पाठवा असं कसं
कणकवली शहरातील उड्डाण पुलाखाली विविध विकास कामं करण्यात येणार असल्याची घोषणा नुकतीच नगराध्यक्ष संदेश पारकर यांनी केली. मात्र राष्ट्रीय महामार्ग विभागाची परवानगी मिळणं शक्य नसलेल्या कामांची घोषणाबाजी त्यांनी केली. साऊंड प्रूफ योगा केंद्र, सेल्फी पॉइंट, नाट्यगृह, कलादालन, प्रसाधनगृह अशी कामं उड्डाण पुलाखाली होऊच शकत नाहीत. केवळ जॉगिंग ट्रॅक आणि खुले बॅडमिंटन कोर्ट यांसारखीच कामं शक्य आहेत. त्यामुळे जी कामं होऊच शकणार नाही आहेत त्यांचीही कणकवली नगराध्यक्षांकडून घोषणाबाजी सुरू असल्याची टीका माजी उपनगराध्यक्ष तथा विद्यमान स्वीकृत नगरसेवक बंडू हरणे यांनी केली आहे. येथील समीर नलावडे संपर्क कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत हरणे बोलत होते. यावेळी नगरसेवक मेघा गांगण, नगरसेवक संजय कामतेकर उपस्थित होते. सन्माननीय नगराध्यक्षांनी कणकवलीच्या उड्डाण पुलाखाली सुशोभीकरणाकरिता जी माहिती दिली आहे, जे टप्पे सांगितले, ह्या अनुषंगाने पहिलं प्रथम आधी मुळात आता जे काम निघालेलं आहे 1 कोटी काय 21 लाख काय, तर हे काम एकूण या कामाला सन्माननीय पालकमंत्री साहेबांनी 1,50,00,000 रुपये मंजूर केलेले आहेत जिल्हा नियोजनमधून सन 2025-26 साठी. आणि त्याची प्रशासकीय मान्यता मी तुम्हाला दाखवतो. तुमच्याकडे मी ही कॉपी देतो प्रत्येकाला. ही कॉपी 3 नोव्हेंबर 2025 आहे. आणि हे पैसे सन्माननीय पालकमंत्र्यांनी एवढ्यासाठी मंजूर केले होते ब्रिजखाली की आदरणीय माननीय खासदार राणे साहेबांच्या सूचना होत्या की आप्पासाहेब पटवर्धन जो आपला मुख्य चौक आहे, या चौकाचं जे विद्रुपीकरण झालं तर ह्याचं विद्रुपीकरण नव्हतं, सुशोभीकरण झालं पाहिजे. आणि विशेषतः त्याचबरोबर कणकवली व्यापारी संघाची सातत्याने मागणी होती की आप्पासाहेब पटवर्धन चौक आणि त्याच्या आजूबाजूच्या ब्रिजखालील परिसरात एक ब्युटिफिकेशन व्हावं. आणि त्यातला एक भाग सुद्धा कणकवली व्यापारी संघ सुद्धा आपल्यातर्फे डेव्हलप करायला घेत होता, आपल्याला माहीत असेल. आणि त्यांची सगळ्यांची मागणी म्हणून सन्माननीय पालकमंत्री नितेश राणे साहेबांनी हा निधी मंजूर केलेला आहे. 3 नोव्हेंबरला झाल्यामुळे 6 नोव्हेंबरला माझ्या माहितीप्रमाणे आचारसंहिता लागली आणि आचारसंहितेनंतर हे काम पुढची प्रोसिजर थांबवावी लागली. आणि आता हे काम होतंय, पण हे काम होतंय कुठे? कालच्या नगराध्यक्षांच्या प्रेस कॉन्फरन्स जेव्हा मी वाचली त्यावर मी बघितलं की ते होते श्रीधर नाईक पुतळ्यात त्या परिसराच्या ब्रिजखाली. तर ते तिथलं नाही आहे. त्याचं कारण असं की सन्माननीय खासदार नारायण राणे साहेबांच्या सूचनेनंतर हायवे डिपार्टमेंटला सुद्धा सूचना गेल्या होत्या की हायवेचे जे मेन स्पॉट आहेत तिथे सुद्धा ब्युटिफिकेशन झालं पाहिजे. आणि म्हणून 11 किंवा 13 आय थिंक माझं जरा जिल्हा नियोजनमधून हायवे डिपार्टमेंटला सुद्धा निधी देण्यात आलेला आहे. आणि त्या निधीतून कणकवलीचा जे काम हायवे डिपार्टमेंटमधून जे घेतलं आहे ते श्रीधर नाईक पुतळा आणि जो परिसर आहे ना तिथलं घेतलेलं आहे. आणि हे पैसे जे आहे, ही जी रक्कम आहे ही आप्पासाहेब पटवर्धन चौकचा आजूबाजूचा परिसर त्यासाठी घेतलेला आहे. आणि कणकवलीच्या व्यापाऱ्यांची ती मागणी होती सातत्याने आणि खासदार राणे साहेबांची मागणी होती. आता हे इथलं काम तिथे नेत आहे आणि तिथे ते होणारच आहे. म्हणजे आम्हाला तिथे होणारं काम मागे जाणार आणि इथे होणाऱ्या कामाला परत वेगळे पैशाची वाट बघावी लागणार. आणि जे मेन शहरातले जे विद्रुपीकरण आहे ते कुठेतरी क्लिअर झालं पाहिजे होतं, पण त्याला तिथे तसं करायचं नाही आहे. कारण आता तिथे भाजीवाले आहेत किंवा आता नवीन दुकानं होताना बघताय स्नॅक कॉर्नर वगैरे तुम्ही पाहता. आता आमच्या काळात हे आरोप करत होते आमचे महिना 8.5 लाख रुपये आम्हाला हप्ता होता. कदाचित आता त्यांना ते सुशोभीकरण करायचं तिथे त्यांना ठेवायचं. हे हप्तेवाले आता ह्यांना सुरू झालं काय असा शंका आहे. आणि नवीन परत हप्ते वाढण्यासाठी नवीन दुकानं झाली काय याचं सुद्धा उत्तर कणकवलीकरांना यांनी दिलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट याचं उत्तर मुख्याधिकारी सुद्धा राणे साहेबांना देतील, कारण त्यांच्या सूचना होत्या की तिथे केलं पाहिजे म्हणून. असो. आणि त्यानंतरचं पुढील सांगतो की पुढील ह्या 5 वर्षात टप्प्याटप्प्याने
त्यांनी हे सांगितलंय की बघा, साऊंड प्रूफ योगा, ध्यानधारणा केंद्र, कलाकारांसाठी छोटे नाट्यगृह, 2 ठिकाणी सेल्फी पॉइंट, कोकण संस्कृतीचे कलादालन म्हणजे म्युझियम, नंतर 1200 मीटर पिलर दुतर्फा जॉगिंग ट्रॅक, 3 ठिकाणी सुसज्ज प्रसाधनगृह, छोट्यांसाठी खेळाचे मैदान आणि वाचनालय आणि साहित्यिक कट्टा. मुळात सन्माननीय नगराध्यक्षांना ते ज्ञात नसेल किंवा त्यांचा अभ्यास ते करत नसतील किंवा समजत नसेल. हायवे डिपार्टमेंट कुडाळ मालवण मतदारसंघाची ओळख 2014 पासून हरवलेली होती. ती ओळख परत मिळवण्याचा प्रयत्न असल्याचं आमदार निलेश राणेंनी म्हटलंय. मालवणात बांदिवडेत ठाकरे शिवसेनेला धक्का बसला असून उपसरपंच, सदस्य आणि कार्यकर्त्यांनी आमदार निलेश राणे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. बांदिवडे गावचे उपसरपंच पुष्पक घाडीगावकर, ग्रामपंचायत सदस्य नारायण परब, विनायक गावकर, अनंत हडकर, सौ आर्या हडकर यांसह अनेक कार्यकर्त्यांनी आमदार निलेश राणे यांच्या विकास कार्यावर प्रेरित होऊन शिवसेनेत प्रवेश केला. आमदार निलेश राणे, शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांच्या प्रमुख उपस्थितीत बांदिवडे येथील निसर्गप्रभा रिसॉर्ट इथं हा पक्षप्रवेश पार पडला. खऱ्या शिवसेनेत सर्वांचं स्वागत आहे. गावातील मागणी केलेले रस्ते, खार बंधारे आणि अन्य विकास कामं पूर्ण केली जाणार. खनिकर्म योजनेतूनही निधी प्राप्त करून रस्ते विकास कामे केली जाणार आहेत. महायुती सरकार विकासासाठी कटिबद्ध आहे. राणेसाहेब खासदार आहेत, नितेश राणे पालकमंत्री आहेत, मी आमदार आहे. आम्ही जनतेच्या सेवेसाठी आणि विकासासाठी कटिबद्ध असून जनतेला अपेक्षित सर्व विकास कामं पूर्ण केली जाणार असं आमदार निलेश राणे यांनी स्पष्ट केलं आहे. खऱ्या शिवसेनेमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आपल्या सगळ्यांबद्दलची माहिती मला सामंत साहेबांनी अगोदरच दिलेली आहे. आपण काय करू शकता, आपण किती प्रामाणिक होतात आणि आपली जी कामांसाठी जी तळमळ आहे त्यासाठी आपण पक्षप्रवेशाचा जो निर्णय घेतला त्याचं मी स्वागत करतो. आणि आपला हा पक्षप्रवेशाचा दिवस आयुष्यभर तुमच्या स्मरणात राहील. तुम्हाला असं कधी वाटणार नाही की आम्ही शिवसेनेत गेलो आणि आमची चूक झाली. ना तुम्हाला वाटणार, ना तुमच्या घरच्यांना वाटणार. त्यांना अभिमानच वाटेल, त्यांना आनंदच होईल. असं काम तुमच्यासाठी उभं करण्याची जबाबदारी मी असेल, सन्मान्य सामंत साहेब आम्ही सगळ्यांनी घेतली आहे. मी अजिबात काळजी करू नका. कारण का पक्षप्रवेशाचा कार्यक्रम असेल किंवा एका पक्षातून दुसऱ्या पक्षात जायचा विषय असतो. कोणाला मनाला आनंद वाटतो म्हणून काही कोण दुसऱ्या पक्षाचा कुठेतरी वेदना झालेल्या असतात, कुठेतरी कामं होत नसतात, काहीतरी असं घडलेलं असतं जे आपल्या मनाला पटत नसतं. आणि म्हणून छातीवर दगड ठेवून अनेक वेळेला अनेक पक्षप्रवेश होतात. पण नवीन पक्षामध्ये आल्यानंतर तसं वातावरण तुमच्यासाठी उभं करतं. तुम्हाला नवीन पक्षामध्ये आल्यानंतर कुटुंबासारखं वाटलं पाहिजे अशी व्यवस्था आमच्यासारखे सगळे कार्यकर्ते तुमच्याकडे उभे होतो. तुम्ही अजिबात काळजी करू नका. विकास कामांचा ज्याचा उल्लेख आता सामंत साहेबांनी केला, बांदिवडे त्रिंबक रस्ता, खनिकर्मामध्ये हा जो काही रस्ता घालण्याचं काम मी आणि सामंत साहेब दोघंही, मला वाटतं 22 दिवसापूर्वी ती एक मीटिंग झाली. माझा आक्षेप त्या मीटिंगमध्ये असा होता, पत्रकारांनी पण त्याची नोंद घ्यावी, की वेंगुर्ल्याचं एक कुठलं तरी ठिकाण आणि त्याच्यातून रेडियस जो आहे तो 15 ते 20 किलोमीटरचा त्यांचा जो काही नियम आहे, त्या नियमामध्ये आमचा मालवण बसत नाही. पण रस्ते आमचे वापरले जातात. की मला असं चालणार नाही, ती मीटिंग तिथेच स्थगित करा आणि खनिकर्माची कामं आमची ही जी काय बाधित गावं आहेत ते तुम्हाला त्या यादीमध्ये घातली पाहिजे, नाहीतर आम्हाला ते चालणार नाही. तुम्हाला त्याची सगळी यादी वगैरे पाहिजे असेल तर तुम्हाला नंतर त्याची तुम्हाला रूपरेषा सांगतो. पण आपल्यासाठी महत्वाचा विषय आहे, 60 कोटी रुपये खनिकर्मामध्ये आपल्याला त्या हेडखाली मिळू शकतात. त्याच्यामध्ये वेंगुर्ला हा प्रमुख आहे, कारण का मुख्य जे काही खनिज आहे ते त्या तालुक्यामध्ये. पण रस्ते त्याच्यामध्ये सामंत साहेबांनी अतिशय चांगला मुद्दा उपस्थित केला.
साहेब पण रस्ते आपले वापरले जातात, मग आपल्याला तो निधी का मिळत नाही, तो क्रायटेरिया धरून तो निधी आपल्याला मिळाला पाहिजे, याच्यासाठी तो रस्ता ज्याचा उल्लेख आता सामंत साहेबांनी केला 100% आपण त्याच्यामध्ये आणला. 100%. तुम्ही काही काळजी करू नका. आता पण मला पोलीस साहेबांनी एक रस्त्याची डिटेल दिली. पांदिवडे कोकणी ना कोरवाडी रस्ता 10 लाखामध्ये नाविन्यपूर्णातून काहीतरी तो निधी मंजूर झालेला आहे. आता तुम्हाला मी सांगतो माहितीसाठी, काही लोक उगाच अफवा पसरवतील. याची जी काय अंमलबजावणी असते, ही यादी असते, ती आमदारच मंजूर करतो. म्हणून कोण कुठून काय सांगेल ना आम्ही आकाशातून आणले, आम्ही दिल्लीतून आणले, अजिबात नाही, आमदारांनीच आणले. आणि त्याचा पुरावा पाहिजे असेल तर कधी मी तुम्हाला देऊ शकतो. निलेश राणे पालकमंत्री आहे, निलेश राणे आमदार आहे, नारायण राणे खासदार आहे. अजून कुठलीच फंड नाही जिथून पैसा आणू शकतो, इथूनच. म्हणून कोणी काय सांगत असेल, कोणी काय ओरडाओरडीची उगाच काहीतरी उत्तर देत असेल, अजिबात नाही. पुरावे सकट मी तुमच्या समोर हे कधी ठेवायला तयार. माझा हेतू हा कोणाला कमी करण्याचा नाही. मी माझी रेष वाढवतो, पण माझ्या पक्षाची रेष वाढवत असताना सामंत साहेब पण जिथे नजर जाते ना सामंत साहेबांची, तिथे लोक प्रवेशासाठी उभे असतात. साहेब आम्हाला पण यायचे. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. कॉपी प्रकरणी चौकशी पथक भुईभावड्यात. अवैध गोवंश वाहतूक करणाऱ्यांना आता मकोका. आणि फोंडा घाट अवजड वाहनांसाठी राहणार बंद. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साधलाय. धन्यवाद.